आता मी मॅमला आहे ना रेडी करणार आहे अगदी सुंदर अशी की कशा मॅम याच्यावरती दिसणार आहेत आणि तिच्याबरोबर हा तुम्हाला सुंदर असा दुपट्टा भेटून जातो. वाव, अगदी सुंदर दिसत आहेत मॅम तुम्ही. आपल्याकडे याची रेंज फक्त 55 रुपीज पासून स्टार्टिंग आहे. अजून एकदा ऐका मित्रांनो, फक्त 55 रुपीज मध्ये तुम्हाला रेडीमेड ब्लाउज भेटून जात असतं. नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशन मध्ये. आणि अजमेरा फॅशन तुम्ही नाव सुद्धा ऐकलं असणार. अजमेरा फॅशन जे आहे ना मित्रांनो, ते म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हेरायटी एका ठिकाणी भेटत असतात. आणि अजमेरा फॅशन जे आहे ना, हे होलसेल मार्केट आहे मित्रांनो. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना, तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडू शकतात. म्हणजे अजमेरा फॅशन मध्ये ना आपल्याला सगळ्या व्हेरायटी भेटत असतात. म्हणजे लेहंगा, कुर्ती, तुम्हाला लेगिन्स, प्लाझो, साडीज, सगळ्या प्रकारचे कलेक्शन भेटत असतात. मेन्स वेअर, किड्स वेअर, सगळ्या व्हेरायटी तुम्हाला भेटून जात असतात. तर आजचा जो कन्सेप्ट आहे ना, तुम्ही माझ्या बॅक पॅटर्नला बघितलंच असणार. आजची जी व्हेरायटी आहे ना, माझ्या मित्रांसाठी मी आणले आहेत लेहंग्याची व्हेरायटी. म्हणजे लेहंगा तुम्ही बघत आहात ना, अगदी अट्रॅक्टिव्ह तुम्हाला दिसत आहे. आणि याच्यामध्ये फक्त असंच नाही की तुम्हाला ब्रायडलच भेटणार आहे, तुम्हाला पार्टीवेअर सुद्धा भेटणार आहेत. आणि आमच्या जे इथं सर आहेत ना, अशा प्रकारे आम्ही सॅम्पल लावले आहेत. म्हणजे जे सॅम्पल जे आम्ही का लावलेत, कारण कस्टमरांची नजर याच्यावरती जात असते की कशा प्रकारे आमच्याकडे व्हेरायटीज भेटून जात असते. अगदी सुंदर लाईट कलर मध्ये आहे, डार्क सगळेच घ्यायचे असे वाटतात व्हेरायटीज. हा, जर का मॅम बघा कोणाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर त्यांना सुद्धा अशा प्रकारे व्हेरायटी ठेवावं लागणार, कारण कस्टमर अट्रॅक्ट होणार. जर का आपण 2 सॅम्पल घेऊन जाणार तर आपण कस्टमरांना काय दाखवणार. म्हणून जर का कोणाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना, तर जे मी सॅम्पल दाखवणार आहे ना आज, तशा प्रकारे तुम्ही ना खूप साऱ्या व्हेरायटी ठेवू शकता तुमच्या शॉपमध्ये. अशा प्रकारे तुम्ही बघत आहात ना, इथं तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे डम्मीला वेअर केल्या गेलेल्या आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या डम्मी घेऊन डम्मीला वेअर करून तुम्ही हे अट्रॅक्शन जे वस्तू असतात ते करू शकतात. आता एक मी फक्त जस्ट सॅम्पल तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्हाला अजून खूप सारी व्हेरायटी भेटणार आहेत. आता ही जी आहे ना, अशा प्रकारे आम्ही रोल पॅकिंग करून ठेवत असतो. म्हणजे याच्यामध्ये ना प्रॉपर तरीकेने ना पॅटर्न कस्टमरांना दिसून जात असतात. आता याला जर का मी ओपन केलं ना, तर याचा जो लुक येणार आहे ना, अगदी सुंदर याचा लुक येणार आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे याचा लुक येत असतो. तुम्ही बघत असतील ना, अगदी सुंदर हा फ्लेअर मध्ये तुम्हाला भेटून जात असतो. याचा जो पॅटर्न आहे ना, याला मी लावून दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे हा पॅटर्न तुम्हाला दिसत असतो. आणि फ्लेअरची कॅनची गोष्ट करू ना, तर सगळ्या प्रकारे तुम्हाला कन्सेप्ट भेटून जातात. आणि तुम्ही बघत असतील ना मॅम, तुम्ही जरा एक लावा ना कशा प्रकारे तुम्हाला वाटतो. त्याच्याबरोबर तुम्हाला हा दुपट्टा भेटून जातो. हा दुपट्टा तुम्ही बघत आहात ना, हा दुपट्टा भेटून जातो तुम्हाला. आता मी मॅमला आहे ना रेडी करणार आहे अगदी सुंदर अशी की कशा मॅम याच्यावरती दिसणार आहेत. आणि तिच्याबरोबर हा तुम्हाला सुंदर असा दुपट्टा भेटून जातो. वाव, अगदी सुंदर दिसत आहेत मॅम तुम्ही. अशा प्रकारे जे कन्सेप्ट आहेत ना, तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि तुम्ही बघत असतील ना, अगदी सुंदर याच्यामध्ये जाल वर्क केलं गेलेलं आहे. आणि असे जे कन्सेप्ट असतात ना, हे कस्टमरांना अट्रॅक्ट करत असतात. अशा प्रकारे आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे आणि ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना, तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आता हा झाला होता तुम्हाला लाईट कलरमध्ये. आता काही तुम्हाला ब्रायडलमध्ये दाखवणार, काही तुम्हाला नॉन ब्रायडलमध्ये दाखवणार आहे. अशा प्रकारे आपल्याकडे ना भरपूर कलेक्शन आहे. आणि हे कलेक्शन आहे ना, किती कलीचा लेहंगा तुमच्याकडे? आपल्याकडे 6 कलीचा भेटून जातो, 5 कलीचा भेटून जातो. सगळे म्हणजे वेगवेगळे असतात. आता ब्रायडल जर का म्हटलं गेलं ना, तर ब्रायडलमध्ये आपल्याला जास्त कलीचा भेटून जातो, कारण त्याचा फ्लेअर व्हायला पाहिजे म्हणून. आता जो हा आहे ना, आपल्या महाराष्ट्रात जास्त करून चालणारा, म्हणजे आपण लग्न वगैरे मध्ये जातो ना, एक गोष्ट सांगणार आहे मित्रांनो, कसं झालंय माहिती का, जर का आपण शॉप ओपन केली आणि त्याच्यामध्ये आपण ब्रायडलचे कन्सेप्ट ठेवतायत ना, तर जर का एक नवरीने लेहंगा घेतला ना, तर आपले त्याच्याबरोबर आहे ना 10 लेहंगे जात असतात. म्हणजे जर का ते नवरी बरोबरच्या ज्या मैत्रिणी असतात, जे पण काही असतात ना, ते त्याच्याबरोबर आहे ना 10 व्हेरायटी दुसऱ्या घेऊन जात असतात. म्हणून तशा प्रकारचे जे व्हेरायटी आहे ना, आपण ठेवू शकतो. आता हा जो पॅटर्न आहे ना, मी तुम्हाला बोलली होती की नवरीच्या ज्या बरोबर असतात ना, सायडरसाठी. बिलकुल राईट मॅम. तर अशा प्रकारे आहे ना कन्सेप्ट ते तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ठेवू शकतात, कारण हेच बेनिफिट असतं की त्याच्याबरोबर आपण हा सुद्धा ठेवू शकतो. आता याच्यामध्ये कसं वेगवेगळे ओकेजन असतात, हळदी, रिसेप्शन, लग्न, तर भरपूर व्हरायटीज आहेत. कारण त्याच्याबरोबर आपण हे ठेवल्यानंतर हेच आपल्याला बेनिफिट असतं. आणि आपल्याला कशा प्रकारे बेनिफिट भेटणार आहे ना, हेच आपल्याला लक्षात ठेवायचं असतं. म्हणजे मी जो ब्रायडलचं दाखवलं त्याच्याबरोबर आपण हे कन्सेप्ट सुद्धा ठेवू शकतो. अगदी सुंदर बघा, याच्यामध्ये मोर पॅटर्न पण आहे, दुल्हन पॅटर्न आहे, याच्यामध्ये पिकॉक पॅटर्न आहे, सगळ्या प्रकारचे हत्ती पॅटर्न आहेत. खूप सुंदर असे पॅटर्न आपल्याला भेटून जातात. आणि हा जो तुम्हाला आहे एकदम हेवी आहे, एकदम हेवी लेहंगा आहे. हा छान आहे खूप, अगदी सुंदर. आणि हा जो तुम्ही बघत आहात ना मॅम, हा दुपट्टा आहे आणि त्याचा ब्लाऊज पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
हे बघत दुपट्टा असतील नेट ना? मध्ये ना. हा दुपट्टा तुम्हाला नेटमध्ये भेटून जातो आणि तिच्याबरोबर सुंदर अशी कॉन्ट्रास्ट बॉर्डर केली गेलेली आहे. आणि एक गोष्ट आहे, कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटतंय म्हणून जो याचा लूक येतो ना, अगदी वाव, अगदी सुंदर येतो. आणि पॅटर्न बघत आहात ना, जे आपलं बॅक पॅटर्न आहे ना त्याच्यावरती हे कन्सेप्ट आपल्याला येणार आहे. ऑलरेडी बॅक आणि फ्रंट दिलेले आहे, म्हणजे न्यूली काय करायला नको आपल्याला, बिलकुल. लेस वगैरे लावायला नको. म्हणजे हे पूर्ण तुम्हाला रेडीच असतं, फक्त तुम्हाला टिचिंग करायचं असतं. हो. तुमच्या फिटिंग वाईज तुम्ही हे करू शकतात. आणि खूप साऱ्या व्हेरायटीज आपल्याकडे आहेत. ब्रायडलमध्ये जसं आपण बघितलं, बनारसीमध्ये बघितलं, तर बनारसीमध्ये आपल्याकडे हे कन्सेप्ट आहेत. परत हा एक कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातो. हे जे मी जस्ट सॅम्पल तुम्हाला दाखवते कशा प्रकारे अजूनही भेटून जातात. आणि हा जो कन्सेप्ट तुम्ही बघत आहात ना, मरून कलरमध्ये आहे. आणि हा जो पूर्ण ओपन करून दाखवणार आहे ना, तेव्हा तुम्हाला याचा पॅटर्न लक्षात येईल की कशा प्रकारे याचा पॅटर्न दिला गेला आहे. अगदी सुंदर हा पॅटर्न आहे. रजवाडी मरून कलर मोस्टली ब्राईडला लागतो, नवरीला लागतो. राईट मॅम. आणि जर का कोणाला मरूनमध्ये पाहिजे, रेडमध्ये पाहिजे, पिंकमध्ये पाहिजे, तर खूप सारे व्हेरायटीज आपल्याकडे आहेत. आणि हा पॅटर्न बघितला आहे ना, याच्यामध्ये जर का कलर सुद्धा पाहिजे असतील ना, तर जस्ट मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवणार आहे कशा प्रकारे आपल्याला भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील ना, माझ्या इथे असे सगळ्या प्रकारे ना असे सेट टू सेट असतात. हे जे आहेत ना, अशा प्रकारे तुम्हाला हे सेट टू सेट घ्यायचे असतात. म्हणजे 6 पिसांचा 4 पिसांचा सेट असतो. तर याच्यामध्ये कलर तुम्हाला सेम नाही आहेत मित्रांनो, वेगवेगळे कलर येतात. म्हणजे रेड आहे, वाईन आहे, ग्रीन आहे, मरून आहे, सगळ्या प्रकारचे कन्सेप्ट इथे दिले गेले आहेत. हे फक्त सॅम्पल आहेत. जर का तुम्ही शॉपिंग करत आहात, परचेसिंग करत आहात ना, तर अशा प्रकारे तुम्हाला सेट टू सेट वस्तू घ्यायच्या असतात. आणि आता आपण बघणार आहेत याचा ब्लाऊज पीस. हे बघत आहात ना मॅम, अगदी सुंदर बघा. हा वेल्वेटचा कपडा असते. बिलकुल. तुम्हाला वेल्वेटमध्ये, नेटमध्ये, सिल्क बेसवरती सगळ्या प्रकारचे कन्सेप्ट आपल्याकडे भेटून जात असतात मॅम. आता हे जे तुम्ही बघितलं ना, याच्यामध्ये स्लीव पॅटर्न सुद्धा आहे. आणि दोन्ही हाताचं आहे ना ते हा, pattern. हे हाताचे पॅटर्न आहेत मॅम. आणि हे आपले बॅक Back पॅटर्न, आणि हा front. फ्रंट आणि याची ऑर्डर द्यायची असेल तर माणसांना कशी हा, करायची? याची ऑर्डर आपल्याला करायची असेल, मेन तर मी माझ्या मैत्रिणींना हेच सांगणार आहे, माझ्या मित्रांना हेच सांगणार आहे की तुम्ही एकदा तरी अजमेरा फॅशनमध्ये या आणि व्हिजिट करून जा. की कारण बघा, कुठला वेल्वेट कपडा आहे, कुठला नेट कपडा आहे, कुठला सिल्क कपडा आहे, आपल्याला फक्त PDF मध्ये एवढं लक्षात नाही आहेत. पण तुम्ही जर का नाही येऊ शकत आहे तर ऑनलाईनने सुद्धा मागू शकतात. जर का तुम्हाला यायचं आहे, नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर तुम्ही अशा प्रकारे कन्सेप्ट बघू शकतात. कारण तुमच्याबरोबर एक सेल्समॅन प्रोव्हाइड केला जातो, ते सगळ्या प्रकारे तुम्हाला गायडन्स देत असतात. आणि हे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं. आता एक कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे रेडमध्ये. आता तुम्ही बघत आहात ना मॅम, अगदी सुंदर हा तुम्हाला कन्सेप्ट भेटून जातो. याला म्हटलं जातं पूर्ण नेटवरती. याच्यामध्ये जे आहे ना, पूर्ण कलरिंग धाग्याचं काम केलं गेलंय. म्हणजे हे सगळे कलरिंग धागे बघत आहात ना, हे सगळे कलरिंग धागे आहेत. आणि याचा जो पॅटर्न आहे ना, तो कट वर्क मध्ये दिला आहे. म्हणजे याच्यामध्ये ना पूर्ण कट वर्कचा पॅटर्न तुम्हाला दिला गेलेला आहे. आणि तिच्याबरोबर तुम्हाला वाव, रेड कलर मध्ये हे तुम्हाला बघा मॅम, बघत असते ना तुम्ही, हा पूर्ण ब्लाऊज आहे. एकदम छान भरलेलं. अगदी सुंदर आहे. असे म्हणजे आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला थोड्या वेटमध्ये कमी पाहिजे तरी पण आपल्याकडे आहे. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा ना मित्रांनो, तर तुम्हाला एकच काम करायचं आहे. फक्त स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि अशा प्रकारचे PDF मागून तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करू शकता, तेही कमी अमाऊंटमध्ये मित्रांनो. आणि असंच नाही की फक्त तुम्ही हाच कन्सेप्ट ठेवू शकतात लेंग्याचा, त्याच्याबरोबर आपल्याला किड्स लेंगा सुद्धा भेटून जात असतो. आणि किड्स लेंग्यामध्ये सुद्धा आपल्याकडे भरभरून व्हेरायटी आहे. त्याचं PDF तुम्ही मागवू शकता. त्याच्यासाठी एकच काम करायचं आहे, स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे आणि PDF मागवायचं आहे. मग ते ह्याचं असो, साडीचं असो, किड्स वेअर असो, मेन्स वेअर असो, की मग किड्स लेंग्याचं असो. बघत आहात ना, अगदी सुंदर रेडीमेड ब्लाऊजमध्ये आपल्याला खूप सारी व्हेरायटी भेटून जाते. तुम्हाला कॉलर पॅटर्नमध्ये पाहिजे, डिझायनर पॅटर्नमध्ये पाहिजे, तर खूप सारे पॅटर्न आपल्याला भेटून जातात. सिल्क बेसवरती, लायक्रा फॅब्रिकवरती. म्हणजे हे तुम्ही बघत आहात ना, एकदम जेव्हा हे आपण वेअर करत असतो ना, अगदी फिटिंग याला येत असते. म्हणून अशा प्रकारचे सुद्धा कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. कारण कस्टमर कुठली मागणी करणार ना मित्रांनो, हे आपल्याला माहिती नाही आहे. म्हणून तुम्ही हे जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवले होते ना, अशा प्रकारचे कन्सेप्ट आहे ना, तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. मग ते रेडीमेड ब्लाऊज असो, पीस असो, फॉल असो, अस्तर असो की पेटीकोट असो. म्हणून साडी सोबत तुम्ही हे व्हेरायटी ठेवू शकतात मित्रांनो. जर का एक लेडीज जर का साडी घेते ना आपल्या शॉपमधून, तर त्याच्याबरोबर आपण पेटीकोट, फॉल, अस्तर, पीस, रेडीमेड ब्लाऊज सगळ्या प्रकाराचे हे सुद्धा आपण जॉईन करून आपण हे बिझनेस स्टार्ट करू शकतो. ही व्हेरायटी आपण ठेवू शकतो.
तर स्टार्ट करूया. आपल्याकडे कुठल्या कुठल्या व्हेरायटी भेटून जात असतात. आधी मी तुम्हाला दाखवणार आहे पेटीकोटची व्हेरायटी, म्हणजे आपल्याकडे बोलत असतात परकर म्हणून. तर अशा प्रकारचे ना आपल्याला व्हेरायटी भेटून जात असते आणि तुम्हाला हे सेट टू सेट घ्यायचं असतं. हे जस्ट मी तुम्हाला दाखवते आहे सॅम्पल, पण तुम्हाला जर का परचेसिंग करायची आहे, अजमेरा फॅशनशी जोडायचं आहे, तर अशा प्रकारचे जे कन्सेप्ट आहेत ना 12 पिसांचा सगळे असे वेगवेगळे कन्सेप्ट असतात. आणि तुम्हाला ह्याचे ना कॉटन फॅब्रिकमध्ये भेटून जातं, टेरी कॉटन आहे, सगळ्या प्रकारचे जे सिल्क बेसवरती असतात ना सगळे पॅटर्न तुम्हाला भेटून जातात. आणि सेट टू सेट म्हणजे तुम्हाला कसं भेटतं असतं, तुम्ही बघत असतील ना सेट टू सेट तुम्हाला कसं मिळतं. हे आहे तुम्हाला 12 पिसांचा सेट आणि हे आहे या पेटीकोटचं नाव. आणि सगळे कलर्स आहेत यामध्ये. बिलकुल, याच्यामध्ये सगळे कलर चार्ट जे आहेत ना सगळे वेगवेगळे तुम्हाला भेटून जातात. आणि अजूनही कलर तुम्हाला दाखवू तर मी तुम्हाला दाखवणार आहे कलर चार्ट. हे जे तुम्ही बघत आहात ना कलर चार्टमध्ये हे सगळ्या प्रकाराचे हे सगळे कलर तुम्हाला पेटीकोटमध्ये भेटून जात असतात. आणि याच्या अलावा जर का कुठल्या कस्टमरांची मागणी आहे की आम्हाला पेटीकोटमध्ये थान हवी आहे, तर आपल्याकडे थान सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे ही तुम्ही बघत आहात ना हे जे आहे पूर्ण ही तुम्हाला पेटीकोटची थान भेटून जाते. आता कलर चार्टची गोष्ट करू ना तर तुम्हाला खूप सारे कलर चार्ट याच्यामध्ये भेटून जातात आणि फॅब्रिक सिल्क बेसवरती भेटून जाते आणि कॉटन बेसवरती भेटून जाते. आता त्याच्या अलावा तुम्हाला पेटीकोटच्या अलावा तुम्हाला भेटून जातात हे फॉल. आता हे तुम्ही बघत असतील ना हे सगळे फॉलचे जे कलर आहेत ना सगळे वेगवेगळे आहेत. आता हा सेट आहे तुम्हाला 20 पीसचा, तर याच्यामध्ये 20 जे पीस आहेत ना कलर चार्ट सगळे वेगवेगळे आहेत. तर अशा प्रकारचे तुम्ही जितके पण सेट घेत आहेत ना सगळ्या सेटमध्ये वेगवेगळे कलर भेटून जात असतात. आणि तुम्हाला त्याच्याबरोबर फॉल अस्तर जे असतात ना हे तुम्हाला दाखवले, त्याच्याबरोबर तुम्हाला हे भेटून जातात. हे बघत आहात ना मॅम, हे तुम्हाला ब्लाऊज पीस आहेत, काही अस्तर आहेत, हे तुम्ही बघत असतील. हे ब्लाऊज तुम्हाला भेटून जातं, हे अस्तर आहे. मॅमकडे जे आहे ते पण सुद्धा तुम्हाला अस्तर भेटून जातं. अशा प्रकारचे तुम्हाला सगळे कन्सेप्ट भेटून जात असतात. आता याचा सेटची गोष्ट करू ना तर तुम्हाला सेट आहे ना अशा प्रकारे असतो. आता याच्यामध्ये जे कलर चार्ट तुम्ही बघत आहात ना हे सगळ्या प्रकारचे कलर चार्ट तुम्हाला भेटून जातं. आता तुम्ही विचार केला असेल ना एकही कलर असा नाहीये की तो याच्यामध्ये नाही आहे, सगळे कलर याच्यामध्ये आहेत. म्हणजे ग्रीन आहे, पिंक आहे, म्हणजे लाईट डार्क सगळे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जात असतात. आणि तिच्याबरोबर तुम्हाला आहे ना अशा प्रकारचे ब्लाऊज पीस सुद्धा भेटून जातात. हे बघत असतील ना अशा प्रकारे डिझायनर ब्लाऊज पीस तुम्हाला भेटून जातात. आणि तुम्ही बघत असतील ना हे सगळे पॅटर्न तुम्हाला वेगळे आहेत. आता हे पण ब्लाऊज पीसच आहे, पण ब्लाऊज पीस आहे. हे पण तुम्हाला सेट टू सेट हे ना तुम्हाला वेगळं म्हणजे सिल्क बेसवरती भेटून जातो. तुम्हाला एक पीस मी ओपन करून दाखवते की कशा प्रकारे आपल्याला हे पॅटर्न भेटून जात असतं. अगदी सुंदर हा पॅटर्न आहे आणि फुल साईज तुम्हाला भेटून जाते. जर याच्या पॅटर्नची गोष्ट करू ना वाव अगदी सुंदर आहे. पिंक कलर तुम्हाला दिला गेला म्हणजे गाजरी कलर तुम्ही म्हणू शकता त्याला. हा जो वर्क आहे ना पूर्ण मिरर वर्कचं काम केलं गेलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही बघत असतील पूर्ण पॅटर्न आहे ना सुंदर असा केला गेला. याच्यामध्ये साडीमध्ये पण प्रिंटेड ब्लाऊज खूप सूट राईट प्लेन साडीमध्ये अशा प्रकारचे जे कन्सेप्ट असतात ना आपण यूज करत असतो. आणि तिच्यामध्ये कलर चार्टची गोष्ट करू हे सगळे कलर चार्ट तुम्हाला भेटतात. म्हणजे 12 पिसांचा सेट आहे ना तर 12 कलर सगळे आहेत. याच्यामध्ये गोल्डन आहे, ब्लॅक आहे, क्रीम आहे आणि अजून याच्या अदर तुम्ही बघत असतील माझ्या बॅक पॅटर्नला भरभरून कलेक्शन आहे ब्लाऊज पीसांचं. म्हणजे जे डिझायनर ब्लाऊज पीस असतात ना हे सगळे कलेक्शन तुम्हाला भेटून जातात वेगवेगळे. आता याच्यामध्ये ब्रॉकेट ब्लाऊज आहे, गोल्डन ब्लाऊजचं पण तुम्हाला सेट भेटून जातो. पूर्ण अशा कलरांचा सेट पाहिजे तर अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला सेट भेटतात. तुम्ही बघत असतील ना हे गोल्डन कलरमध्ये तुम्हाला भेटून जात असतं. म्हणजे आपण कुठलीही साडी घेतली तिच्यावर हे ब्लाऊज पीस शिवलं की झालं का, म्हणजे हर एक साडीवरती हे मॅचिंग करतं. आता याच्या अलावा अजून आपल्याला काय भेटत असतं तुम्हाला दाखवणार आहे. जर का कोणाला रेडीमेड ब्लाऊज पाहिजे असतील तर आता बघा आता जे आहेत ना एवढा वेळ कोणाला नसतो तर आपण अशा प्रकारचे जे कन्सेप्ट आहेत ना रेडीमेड ब्लाऊज म्हणजे हे ब्लाऊज आपण घ्यायला जाणार ना मॅम 350-400 रुपये आपल्याला हे टीचिंगला जात असतात. पण आपल्याकडे याची रेंज फक्त 55 रुपीज पासून स्टार्टिंग आहे. अजून एकदा ऐका मित्रांनो फक्त 55 रुपीज मध्ये तुम्हाला विश्वासच होत नाही रेडीमेड ब्लाऊज भेटून जात असतं. सगळ्यांची रेंज वेगवेगळी तुम्हाला भेटून जात असते. आणि कलर चार्टची गोष्ट करू तर तुम्हाला हे सगळे कलर मी दाखवणार आहे कशा प्रकारे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातं. वाव बघत आहात ना मॅम पॅटर्न अगदी सुंदर आहे, सिल्क बेसवरती तुम्हाला भेटतं. आता हे जे आहे ना हे तुम्हाला डिझायनर ब्लाऊज आहे. आता बॅक पॅटर्न अल्टर पण करू शकतो आपल्या साईज नुसार. बिलकुल तुम्हाला बघा मी साईज दाखवणार आहे. आता ही याच्यामध्ये ही स्लीव दिली गेलेली आहे. आता हे तुम्ही फिटिंग तुम्हाला जर का थोडं लूज करायचं असेल तर करू शकतात. जर फिटिंग करायचं आहे तरीही तुम्हाला करू शकतात कारण याच्यामध्ये खूप सारी मार्जिन दिली गेलेली असते. आता वर्कमध्ये कॉटन कॉलर पॅटर्न
मध्ये जर का पाहिजे ना, वाव अगदी सुंदर बघा. बॅक पॅटर्न पण तुम्हाला भेटून थोडं जातो. स्टायलिश लुक येणार. बिलकुल. याच्यावरती काय आहे ना, सिंपल अशी साडी आणि हेवी ब्लाऊज लुक जो येतो ना अगदी सुंदर येत असतो. म्हणून हे जे कलेक्शन मी मित्रांनो दाखवलंय ना, अशा प्रकाराची व्हेरायटी तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. कारण जर का मी तुम्हाला बोलली होती साडी तुम्ही ठेवतायत ना, त्याच्याबरोबर रेडीमेड ब्लाऊज तुम्ही ठेवू शकता. ड्रेस जे पीस असतात ना, हे पीसेस तुम्ही ठेवू शकतात. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आपल्याला भेटून जात असतं अजमेरा फॅशनमध्ये. नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला आहे ना, तर अशी व्हेरायटी तुम्ही ठेवू शकतात. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि हे सगळं पीडीएफ तुम्ही मागवू शकता. घरी बसल्या तुम्ही परचेस करू शकतात. जर का कोणाचा नवीन बिझनेस असेल ना, तर तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा अजमेरा फॅशनमध्ये. आणि जर का तुम्ही लांब आहेत, येऊ नाही शकत आहे अजमेरा फॅशनमध्ये, तर स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा. घरी बसल्या तुम्ही शॉपिंग करू शकतात. पण ते आहे सेट टू सेट, म्हणजे सिंगल पीस तुम्हाला नाही भेटणार आहे. तुम्हाला अशा प्रकारचे सेट भेटणार आहेत, म्हणजे 10 पीस, 4 पीस, 8 पिसांचा सेट भेटणार आहे. ज्यांचं टेलरिंगचं काम आहे त्यांच्यासाठी इथून परचेस करणं खूप सोपं जाईल, कारण की सगळं सेट वाईज आहे. आणि टेलरिंगला कसं एकच फॉल वगैरे असं लागत नाही, नेहमी त्यांना वेगवेगळे कलरचे फॉल लागतच असतात साडींना. बिलकुल. तर अशा प्रकारचे खूप सारी व्हेरायटीज आहे आपल्याला. एका ठिकाणी ही सगळी वस्तू जर का भेटते आहे ना, तर मित्रांनो तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये नक्कीच या. आणि जो मी तुम्हाला बोलली होती, हा जो बिझनेस आहे ना कपड्याचा, कारण ही जी वस्तू आहे ना, अशी नाही की याला 2 दिवस ठेवली तर 8 दिवस ठेवली तर खराब होऊन जाणार आहे. हा जो बिझनेस आहे ना मित्रांनो, हा आपला स्वतःचा असतो. म्हणून तुम्ही हे प्रोडक्ट मागवू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतात. त्याच्यासाठी आम्ही फुल सपोर्ट करणार आहेत. कारण आमच्या सरांनी सांगितलंय, सुरुवात जी होते ना छोट्यापासून होत असते. जर का नवीन बिझनेस करत आहात ना, छोट्यापासून करा, कारण ग्रोथ हळूहळू होत असतो. म्हणून नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना, अजमेरा फॅशनशी नक्कीच जोडू शकतात मित्रांनो.